राज्याच्या मंजुलक्ष्मीनी आणि आता जे जिल्हाधिकारी गेल्या 2 वर्षामध्ये 30च लोकांना लायसन्स दिलेली आहेत. आता जे जिल्हाधिकाऱ्यांनी ढवळ म्हणून आहेत त्या ढवळ राहतात मुंबईमध्ये, परंतु त्यांना लायसन्स इथे दिले आणि म्हणजे जिल्ह्यातल्या लोकांना लायसन्स मिळत नाही आणि बाहेर जिल्ह्यातल्या लोकांना लायसन्स मिळतं. भाजपच्या आणि शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना लायसन्स मिळतं आणि आपल्या शेतकऱ्यांना मिळत नाही. खरं तर शेतीचं प्रत्येक शेतकऱ्याचं हजारो रुपये जसं कोट्यवधी नुकसान या वन्य जनावरांमुळे होत असतं आणि त्यासाठी शेती संरक्षण मंजूर आहे. जिल्ह्यातल्या लोकांना लायसन्स मिळत नाही आणि बाहेर जिल्ह्यातल्या लोकांना लायसन्स मिळतं. भाजपच्या आणि शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना लायसन्स मिळतं आणि आपल्या शेतकऱ्यांना मिळत नाही. व्यापाऱ्यांना जे पैसेवार लोक आहेत, जमिनीचे एजंट आहेत, अशा लोकांना लायसन्स मिळत आहेत आणि शेतकऱ्यांना मिळत नाहीत. याविरुद्ध आमचा लढा असेल आणि शेतकऱ्यांना घेऊन आम्ही लवकरच त्या ठिकाणी मोर्चा काढणार आहोत. 2 बाहेरच्या जिल्ह्यातल्या लोकांना दिले त्याच्याबद्दल आमचं आंदोलन राहील आणि त्या विरोधात मी मुख्य सचिवांकडे दोन्ही जिल्हाधिकाऱ्यांची तक्रार करणार आहे.